वाटेन जाशी म्हणून साधं ऐकलं ते गेले घुरा दगड घेऊ जागे रवली वाट तेव्हा काय तुम्ही खरा किती सांगता खोटा किती बोलता तांबाखूचा आमका हा आता अष्टुला जाता सांगतो ना पाण्याचं पाणी आणता होय पण काय आणला असं बघ भातातले सोडू देऊ नको भातात नको काय तुमका न्याशाल तर घरात ठेवा अरे ऐक पाटलांनी जरा कोण मान देणारच नाही या गाड्यांचं पुढाचं नाही मग आम्ही पाठी अरे तुम्हाला सगळ्या गाडी आणून दिसता बाकी काय बाकी काय कसं दिसता असला नसला सगळ्या गाडी आणता हा हा हे मार्गाक लागलो मार्गाक लागलो बघलास ना हा हे अष्टुम्याचा हा काय हो चला आता आम्ही पुढे जायचा हो आम्ही जे काही जाऊचे ते आम्ही चालला होता हो बुनग्या हा काय जाणार कोण काही गेला जाणार कोण त्या बुनग्याचा काय खरा नाही या जागेवर नसता हो जागा काय जा मी नाही रे अजून यो पहिलोच येतोय आणि आम्ही आता बदलले राहू का हे होतो कोण वेगवेगळं घेऊन येणार काय लागणार वेगवेगळं घेऊन येणार गोडदी वेगवेगळं तू का सगळ्या घेऊन ये काय अरे का मराठा आहे लादीवर काय होत नाही अरे गोळ श्यामू काय म्हणून गेलेलो श्यामू श्यामू रे तो हो का हो श्यामू मग तू असं अरे मी डोळ्याचं ऑपरेशन केलं आणि तुझे डोळे तसेच हो श्यामू श्यामू काय कोणत्याच गाडी बरी आहेस ना तिथे पण मी असले घरात हो पण मी घरात असले तर तुका होय म्हणणार आपलं कसला कार्याकडे कसं लावतात माहिती नाही काय करायचं आता तिकडे डबल दिसला मी काय अरे मस्त जा काय शाम खय गेलं अरे आलो आमचं चिकन हांडेल का ती एकटी काढणार आणि ह्यो सकाळी 7 वाजता आज पेटून 2 वाजता जेवण नाही यो वाचनी दळा अरे 11:30 वाजेपर्यंत जेवण कम्प्लीट हे मानवा का 1:30 वाजता येतं ते माझ्या उपकार या आपल्या कर्माची फळा बघतो ते का सांगायचं चल झाला वाडग्या घेऊ का तो राहिले तर सारखं विचार आले मी काय खाली गेलेच नाही तिथे मग विचार तो काय आता बरा वाटला ना तू काय बघितलं खूप जेवण करते हा येता गो गणपतीच्या पाया पडल्यावरच्या घरात खाली इला आता काय आपलं बघ काय इला गेला बोलता गाडी चुकली बघली ती इला बघ कशा तरी आता खायचं झाला नाही होता या मागील सारखेच या पुढल्या सारख तरी आधी अगो तुका झाला काय हे म्हातारी बरी आहेस ना हा तशीच बरी राहू आणि गणपती सांग आम्ही आज दिंडी चालली तू येस म्हणून सांगतोस ना आता इला आम्ही बसला आम्ही आता बघूया काय काय देतात आता काय काय करतोस तर बघूया ह्या बघ आमच्यासाठी केले नाही ह्या बघ अजिबात नाही झालो बोलवलेलं नाही तुमका बोलवलं एका शब्दाला सांगले पण मी माझ्या मनाने बघा कसा बांधलेला आता ही पुष्पाची बेडरूम ही पुष्पाची बेडरूम हा मग ते काय लागत तो कुठं लवकर कलचो आम्ही इला कशा गाडी विचारता काय रात्री झाला पाहिजे अरे उस उरलेली मग ती सपूची आता सगळा चेक करतो बरोबर आहे ना पद्धतशीर आहे ना लाइटिंग बघ लाइटिंग काही एक म्हणतो नाही
गो उसर बी काय नको पुष्पा बिहारलाच आता पुष्पा वाटतं आमच्या मागली आणली आता काय फार तरी इलाव ना आणि त्या बोल तरी तिला अजिबात म्हणजे का नको जा तुला रे तुका पण नको मग लाडू आणू हा लाडू हो आता सगळ्यात कमी कमी करून तुझी पाळी लिहिलेली आता हा पान करा म्हणजे कोरोनाच कमी करू पाया नाही आता करू झाला करू दोन दाडू मारण्याचे तुझं भात पण खाऊ नको तरी पण पान काढतात एवढं ते खावता काय सोडलेला ना तर खायचा व्हायचा फक्त लोकांना सांगायचा हे आता सगळ्या सोडत नाही थोडं वेळ गेलो की परत तिची कामच करायची हे आता जीवनच असा अरे हिला म्हणजे ना तर वाटे होत हवे दिल्या त्याचा पुष्पा पुढे त्याचं घोड घेऊन तर बोला तयार पुष्पा पुष्पा हा त्याचं घोड हवं तर बोला तयार चाय घेवत आपण नाही बोलत एवढे इथे आता भाजी घातलाय चुली फुगडी बी गाडाच नाही घातला फुगडी ना आता मी थोडे दूर आता तुझा घाला कधी फुगडी होय आज फुगडी आहे सांगितलं फोन इले आज 9 वारी घालून फुगडी आहे आपल्या घरात मोठी सांगितली माका आरती जायचं मी भजला जायचं फुगड्यांका काय आपल्या गाजवर घातलं का आपलं असं डोळे टाकलं व्हायचं फुगड्यांका यावं तुम्ही मजा नाही तर मग म्हणते एका काय वाद झालो एका भजनात तरी येऊन बसवा का या परत म्हणतले बाजूबाजूने बघले नाही का त्या खरंच जायचं ना अरे पुण्याचा असला ना खरी खाली वर गेला गेला पुष्पा असला तर बोलणार फक्त गपचूपच्या आणून देताना आणि मोकळा होता मग खाली उतारता कोण कशाला म्हणून अजून पाणी दिलेला आता पुष्पक कामच तेवढा चाय देणे बोलले नाही आता कोणतरी काय हो कसा बरा भाव तुलते का काय बोला भया बाय बसव भया ते का काय समजत गाडी घालू सांगा गाडी त्याच्यात एक नंबर आता हिला बघा शूटिंग करता म्हणून हिला नाही तर त्या बुत्रच होता शूटिंग चालू होती गाडीला म्हणून बोलायचं नाही पुष्पा याच्यावर फुगड्या होतं रात्री होतं ये त्यांच्या मागा चाय देव कोण नाही उसळी काय हा पुष्पा पुढे या तुम्ही पुष्पा काय करणार नाही करणार नाही आपलं तर फुगडे फुगडे असतात त्याची वेगळी फुगडी चालू असते दिवसभर तुमचं काय एखाद्याची चेष्टाच करू समाजाला आमच्या पोरांची आम्ही चेष्टा करणार अशी तुझी समज झालेली आहे हा तर काम एक नंबर त्यांचा म्हणून मी सोडा तेवढा एक तो माका एक होता घालतो शेवट पाठ धरलाय ना अगो त्या दिवशी इथून दाखवायचं धडाकता ते बाबू पाटा भाऊ सांगतो धडाकता म्हणून मग यांच्या झाडा लागा कोण पाण्यानं अरे पाणी आणि 4 वेळा बोलले पाणी काय इला नाही अजून पुण्याला जाता आम्ही जाता ओकाचा बोल आता काय भाजी तिथली भाजी तिथली म्हणून लागतं हा आम्ही तसे जेवढे लावणार आमचं काय तू नेऊ केलं असतं बरोबर आम्ही गणपतीच्या पाया पडत गेलो आणि आता आमची तर काय असं आमका जमणार नाही आम्ही निघाला तेव्हा आमचा नेऊ घे मग आम्ही नाही जातो एक गोष्ट चला तुमचं नेऊ केलं चला काय ते 15 दिवस झाले तरी काहीतरी माझ्याकडे राहा आणि मग अगदी आगावात बाहेर पडत जावा असं सांगते ना आम्ही आपलं बॅग बीग सगळी कोणती पिढी येतो सगळे उठवली बोजे पिटतात ये ना माका बोलत गाडी बिडी गाडी नको आता एसटी महामंडळाची गाडी सुटलेली हो पाठोपाठ त्या हाते गाडी ये तू वस्तीचा ये म्हणजे सकाळी आपले होय हा तू धानपुरी कपडे घाल चल तर तसा ना सगळ्या काय तर घेऊ काय बारीक सारीक सामान सगळ्या काय असा 15 दिवसात पुरा गोळ्या घेऊचा असलं तर सगळे तयार कशी राहता लागतला हा सगळे तयार यायचा मग ढोल बी हा ढोल ताशे ढोल म्हणजे वाजपच सांगायचा तो पहिल्यांदा चिलो आईलोच नाही तो वाडीची तशी बहुतेक कोण नाही आता डायरेक्ट जवान जेवतच बोला म्हणून
कुणकेसरा गावची असती नारिंगला कुणकेसरा गावची असती भारतात थोडी कुणकेसरा उतरवायची छुम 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 नाही बघ जातो आता जाऊया चला गोवा घराकडे म्हणजे काय इकडे नाहीसे झाले की काय हो येऊया आता माझं पान देवाच म्हणतात पान खातास अशी किती मगाशी वर खाल्लास पान आता पान होय आता कसं आपण म्हटलं तर तुझा अपमान करणं म्हणजे जो भारी तुझा आपल्याला त्रास होता हे काय भारी नाही हा पण तर चालू जाऊ तुला रे आम्ही जरी तू किती काय म्हटलं तरी ह्याच्यात फरक पडत जो काय वाटत नाही म्हणता कमी करू पण तर जास्ती होता कमी म्हटल्याचे जास्ती होता हो आता काय कोरोना येत गणपती माहिती आहे गणपतीने पाय दिलेली त्या कोरोनावर आता नाही कोरोना आता तो दुसरा वेळा करतो तरी माका सगळे गमतात ते टीव्ही लावले का हा एक ना तू सगळे गमतात माका मग बरं आमच्याकडे नाही काय झालेला असो माका दिसता टीव्हीवर हा मग अगो एकदाची भाजली म्हणून काय झाला आणलंय दुसरी पहिली काय झाली भाजली पहिली भाजली म्हणून दुसरी आणली पैसो काय कमी नाही अरे पैसा खाता म्हणून अरे कुत्रो खायचा आता तर मोदींचा तांदूळ दिल्यात ना तर भात जर केलो माणसाची खाप कमी केली कुत्र्या खातो कुत्रो सुद्धा खायचा शेवटी व्हा टाकतो लागता मासे तरी खातो बाकी काय शिल्लक करून लाया होय पाळात बघता भात आणि किती आवडते भात केवता रकडे आलो काय सांगणार आहे मोदीने दिल्याला गहू दिल्यानं खावा तांदूळ दिल्यानं खावा काय ना केली तरी व्हावा खावले तरी व्हावा काय ना अगो ढोर नसेल काही काय अगो त्या कुत्र्यांना तर मी किती आहे कुत्री सुद्धा खायचं माझ्याचा सार असला तर एवढं भात पोपर भात आहे आता ती कंटाळली 10 दिवस माणूस माझं काय एवढं घात झालं काय खोवत जावं लागलं मग पाठी कोण वाटूचा राहून का कोण घालून काढती अगो आता आम्ही दिल्ली जातो वाईट उभेरो वाईट उभेरो पण घ्या आम्ही दिल्लीला जात आहो ना हे आम्ही काय धडकरी ना आम्ही बघणार आहे पण आम्ही बघणार आहे किती आम्ही जेव आणि त्या कोणाने जाऊन देणार आम्ही 10 आम्ही जेव का म्हणून हे आता तो दिल्ली कोण बोलावं पण केले कोण पडली म्हणजे खाणारे किती माणसा आता हो धायक कोणाला फक्त नाचता दे आणि 25 माणूस आराम सांगणे जेवण हे असे प्रकार झाले जाता तुला काम करा चला बरोबर नाही चला गो चल चल लाव येऊ का तू बोलवल्याशिवाय आता बोलवले ना काय बघ पाहू का बाबा पाहिजे नाही येतो लोक आता का राख नाही आता करा हाक मार चल पावसाच्या कसं घरात